ते आता कुर्ले पण इले आणि वागळी छोटी काकी सुरी जी मारता दोन ह्याच्यामध्ये एकदम परफेक्ट आतमध्ये बसतात तेव्हा वाम मासो मोठं आहे बघा. तर मित्रांनो ही एवढी मेहनत घ्यायची लागता. 200 रुपये किलो. 200 रुपये किलो मस्त. ती 28 किलो. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो आज आपण इलो मालवणच्या माशाच्या लिलावात. 11 दिवसाचे गणपती विसर्जन झालं आणि त्याच्यानंतर रविवार तितके मासे नाही होते. त्यानंतर सोमवार मंगळवार बुधवारी संकष्टी नंतर गुरुवार. तर आज माशाच्या लिलावात भरपूर गर्दी असतली बघूक नको आणि मासे पण भरपूर असतले. तर चला जाऊया बघूया आज काय काय मासे भेटतात आपल्याला पण मासे घ्यायचे आहेत. तर आज लिलावात जाऊन बघूया. समोर लिलाव असता, समोरच माशाचा लिलाव असता चालू आहे आणि तिथे आपण जाऊया. हे असा मच्छी मार्केट मालवणचा आणि समोर माशाचा लिलाव. या साईडला सिंधुदुर्ग किल्ला समोर. चला जाऊया लिलावात, मालवणच्या लिलावात. आणि आत्ता लिलाव चालू होता. तर बघूया काय काय मासे असत आज लिलावात. इकडे सुरमई वगैरे कापतात, मोठे मोठे मोरी वगैरे असत. सुरमई. समीर सेठ हो नमस्कार. हो मासो कसलो पोपट म्हणजे हो ना. हो पोपट. मोरी कशी आहे? मोरी 400, 800 रुपये. आणि ही पिचका ही मोरी 400 रुपये, सुरमई 800 रुपये. सुरमई 800 रुपये किलो, मोरी 400 रुपये असतात. ते सुरमई आणि पोपटच दिसतात सगळे. सुरमई आणि मोरी. नमस्कार, हे आपले मित्र लारा भाऊ. काय म्हणतात बघा, इसवण बघा केवढं मोठं. आणि आपले मित्र भेटलेत लारा भाऊ म्हणजे तात्याचा मालवण. यांचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा यांच्या चॅनलला. आणि यांची अजून एक म्हणजे तुम्ही गाडी वगैरे भाड्याने देतात ना, 2 व्हीलर 4 व्हीलर कुठची पण गाडी असेल ते भाड्याने देतात. तर यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. आपण त्यांचा नंबर देऊया खाली. तर ते पोपट मासेच वाम बघा केवढी. वाम केवढी मोठी आहे बघा. वाम एवढी मोठी आहे ती बघा. हे सगळे पोपट मासा. सुरमई हे मोठी सुरमई म्हणजे इसवण. त्या साईडला बुगडी. हो असा गणो आणि हे असत गण्याचे मासे. तू माहिती याने काय आहे? कोकरी कशी? 300 रुपये किलो ना. तांबोशी. तांबोशी ना. तांबोशी ना. कशी ती तांबोशी कशी सांग ती का लवकर सांग. तांबोशी कशी विचारता सांग. पण सगळी मोरीचा. साईडला बघूया खाली कायात चिंगळा असतात. बॅनी भाई काय म्हणता? चिंगळा कशी? 1800 रुपये टोपली. 6 किलो आहेत. 1800 रुपये टोपली ना. 6 किलो असतं त्याच्यात. वजन करून आणली आहे ना. अच्छा अच्छा. शिंगाळी छोटी सुरमई सनाके. हलवो म्हणजे सरंगे. तर कसे किलो आहे? काय हो? कसे किलो? 200 रुपये किलो. 200 रुपये किलो. पापलेट. छोटे मासे. ए पापलेट कसा सोनू?
पापलेट कसं 1200 रुपये किलो. सौंदाळे कसे सौंदाळे 1000 रुपये. सनाकी आहे ते बघा, छोटी सुरमई 250 रुपये किलो. 250 रुपये किलो. हे कसे किलो 200 रुपये किलो आहे बघा. हे बाजू पण मासे असतात, मोठी चिंगळा. लुईस भाई काय म्हणतो शिंगाळे कसे, सुळे कसे, सुळे फक्त 1000 द्या. निलूचे काय 1000 चांगला सुळा सडसडी फक्त 1000. फक्त 1000 सडसडीत मासे खावायला खुश राहा तुम्ही. मासे खाऊनच खुश राहतले नक्की. फक्त 1000 रुपये. आणि एक खेकडे, खेकडे कसे खेकडे 300 रुपये. 300 रुपये झाबळे. आणि ही चिंगळा फक्त 700 किलो. असा म्हण फक्त 700 म्हणजे घेऊन जायचं. 1500 रुपये सगळे. 1500 रुपये सगळे. बांगडं किलो. बघा 200 रुपये वाटो. 1 2 3 4 5. हे हलवा 200 रुपये वाटो, एकदम स्वस्त. ते असत बांगडे. रे 200-400 काहीतरी अरे. बांगडे 500 रुपये. 500 रुपये टोपलो. टायगर टायगर 800 रुपये. 800 रुपये. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. साईडला सगळे छोटे मासे आहेत. रावस आपला मित्र बुलबुल किंग. बुलबुल किंग सगळे सनाके असतात. बांगडे कसे रे 600 500 600 500 600. सनाके आपल्याकडे 250 आणि 200 झाले. अच्छा 200 रुपये 250 रुपये किलो सनाके. आणि इकडे आपले अजून एक युट्यूबर निलेश मुळीक भाऊ आपले काय कुर्ले आणलं. पुरी असं सौंदाळे. सौंदाळे कसे बघा, सौंदाळे कसे 1200 रुपये टोपलो. मोठे सौंदाळे असे. सगळीकडे सुरमई दिसतात, छोटे सुरमई मोठे सुरमई. या साईडला पण सगळे बांगडेच असतात. 400 रुपये 500 रुपये टोपलो. सरंगे असत कसे 200 रुपये किलो. 200 रुपये किलो मस्त. 28 किलो. तर आपण घेतलं सरंगे हलवा 200 रुपये किलो. घेतलास काय या साईडला पण सगळे सुरमई आणि पापलेट. पोखरी आहे मोठी, कुर्ले आहेत, बांगडे आहेत. इकडे सरंगे एकदम स्वस्त 200 रुपये किलो. या साईडला पण सरंगेच असतात 200 रुपये किलो. सुरमईचे वाटे लावल्यानं कसं वाटतो गे काकी हे कसं 150 रुपये वाटतं. स्वस्त आणि मस्त. काकीन 150 रुपयानं वाटं लावल्यानं बघ. मुळे पण असत. दादा मुळे कसे 100 रुपये. 100 रुपये 100 किलो. फक्त 100. 300. 1200 रुपये. 1200 आता 1000. हे सब बुगडी. ताजी मोरी वटियार
500 रुपयाने 2 मासे 1000. वटियारे तो वाटे लागले. चप्पल मासू चप्पल ठेव. तर असा मोडूसो मासू. त्याने किती किलोचा असा ते मधलो साधारण 15 किलोच्या आसपास. 15 किलोच्या आसपास असतात ना. 15-20 किलोच्या आसपास असतात एक मासू. साईडला सगळी मोरी आहेत. उकरी तांबोशी काय म्हणतास? पोपट पोपट मासे. डॅडी काय म्हणतास? मित्रांनो जे मासे घेतात ते बघा इकडे कापून घेतात. त्या साईडला सगळे कापणारी बसतात, कटिंग करणारे. तर मित्रांनो ही एवढी मेहनत घ्यायची लागता व्हिडिओ करूसाठी आपल्याला लारा आणि गाडीवर चढून व्हिडिओ करता. 5 किलो 2 किलो 4 किलो 250 रुपये 1000 रुपये किलो 1000 रुपये 1000 रुपये. सरंगे कसे किलो? 600 रुपये किलो. 600 मोठे वाले ना. मोठे सरंगे 600 रुपये. आणि चिंगळा 300 रुपये. पापलेट 1000 रुपये. पापलेट 1000 रुपये. चिंगळा 300. पापलेट दाखवा जरा. पापलेट 1000 रुपये. मोठी सुरमई आता थोड्या वेळाने कट करते. कालवा असं दे बाबा. बरणी बघा हलवो कसे तो वाटो. ही काकीनी कायम हयत असतात मार्केटात. हयसून झाला की थंय बसतात ना तुम्ही आतमध्ये. म्हणजे कधी इलास तरी यांच्याकडे मासे गावतले. सुळे असत, बांगडे असत, हे बोंबील असत, कोकरी असत, सगळ्या कुर्ले पण असत. सगळ्या प्रकारचे मासे. कालवा कशी? 100 रुपये. तर एक बरणी अशी छोटे मासे असतात. हे सुरमई कसे पाहुण्यानु? हे सुरमई 250 रुपये किलो. 250 रुपये किलो आहे बघ. आणि बांगडो कसं झालं आता? 400 रुपये. 400. वाम मासो मोठं आहे बघ. सगळे तेच वाम वाम टायगर असत मोठे. मोरी भरपूर आहे. तर मित्रांनो हे जे सगळे गाडी लागले हे सगळे बाहेर जाणार आहे. म्हणजे गोवा, बेळगाव वगैरे, कणकवली, कुडाळ या सावंतवाडी या ठिकाणी सगळे हे गाडी जातात बघा. हे सगळे मासे विकूक घेऊन जातात. सगळेजण इकडे मासे घेतले, बर्फ मारतले आणि घेऊन जातले. हे पण चिंगळात 550 रुपये किलो. तांबडं येतात बघा या साईडने. ते बोटीतून उतरतात अजून बांगडे. हे काय घेतलं? तर विठ्ठलने घेतलं ना इसवण. भारी दाखवलेला सोबत. हा मार कपार. इकडे असा मोडूसो मोठो बघा. काय कशा वाटते? नाही म्हटलं तरी 20-25 किलोचा असं. मित्रांनो 15 किलोचा मोडूसो. एक म्हणजे 15-20 किलो माझा अंदाज बरोबर होतो. तर बघा ठीक आहे चल ठेव मी 15 कसलं वाटतं एकदम कडक खा ना. ताजो 15 किलोचा मोडूसो.
आता मोडूसो कसो कापतात तो बघूया. माका बोलायची गरजच लागली ना. कधी का उभ्या राहून कापूचं लागतं म्हणजे बघा. तर गाबोळी बघा केवढी मोठी आहे. खतरनाक आहे ना गाबोळी. गाबोळी केवढी मोठी आहे बघा. मोड समजतो कापूसाठी ते काकी उभ्या राहायचा लागला. तर 15 किलोचं मोडूस आणि त्याच्यात 10 वाटे करतले. 10 म्हणजे साधारण एक वाटो कसं असतात 450-500 रुपये असतो. मालक तुम्ही घेतला वाटो ना. 700 रुपये वाटो. आता मी अर्धेच सांगले 450. ताकद लागत असत भरपूर ना तेव्हा. मोडूसा मासा. काकीनं वाटे लावले आणि हे 10 वाटे लावतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि अजून एक टप लावतली. 10 वाटे प्रत्येक ह्याच्यात टाकतली. बरोबर ना. ही अशी भांडी लावली सगळ्यांका सेम वाटो. सेम कापा काढतो. मोडूशाचा ऑटो हा विली काय अशा प्रकारे सगळे वाटे लावतले. काकी सुरी जी मारतात 2 ह्याच्या मध्ये एकदम परफेक्ट आतमध्ये बसतात. तेव्हा जरा पण आजूबाजूक जाणार नाही. तेव्हा जजमेंट स्किल प्रत्येकाच्या ह्याच्यात सेम पुढे जातं. बाकीचं कापतली. तर आपलं मित्र पण भेटला. हॉटेल सुरुची ना तळाशीलमध्ये यांचा रिसॉर्ट हा सुरुची म्हणून. तर त्यांना नक्की भेट द्या त्यांच्या रिसॉर्टला. एकदम समुद्राक लागण यांचा रिसॉर्ट हा. आणि खूप भारी वाटतं का. आम्ही बरेच वेळा येलो तुझ्या रिसॉर्टवर. तुझा नंबर काय आहे? 9421 ओके. जर तुमका रिसॉर्टवर यांच्या येऊचं असत तळाशीलला तर यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. आपलं खास मित्र
हर्षद पाटील म्हणून. ओके, ते आता कुर्ले पण इले आणि वागळी छोटी. घरात जाता जाता आपल्या ट्रॅपसाठी लागणारा जाळा घेऊया. इथे आपण हे बॉम्बे टेक्सटाईल साईज या दुकानात आपण जाळा घेतो कायम, म्हणजे आपल्या ट्रॅपसाठी वापरतो होता. आणि दादा आता कापून देतात ते बघा. कारण मी आज जास्त नाही घेतलं, एक 2-3 किलोच घेतलो, कारण माझ्याकडे आता वजन होताला गाडीवर. मासे पण घेतलंय, तर त्याचा जाळा घेऊया आणि निघाया घरी. मित्रांनो, आपले एक जुने मित्र आणि आपले खास एक सबस्क्रायबर, एक आपले जे कायम व्हिडिओ बघतात ते मानातून मदन घाडी भेटलेत आपल्याक. खय चाललास? मी आता मार्केटात मच्छीसाठी. व्हिडिओ आमचे चांगले असतात एकदम एकदम. आणि सांगण्यापेक्षा म्हणजे तुमचे एक व्हिडिओ किंवा लकी कांबळे, बरोबर, तुमचे मच्छीमारी असू दे किंवा इतर जरी काय असतात तरी प्रत्यक्षात रिअल रिअल दाखवतात. त्याबद्दल म्हणजे आम्ही भरपूर तुम्ही आधी बघताच त्याबद्दल आमच्याकडून, आमच्या दोघांकडून पण तुमका खूप खूप धन्यवाद. मालवणी लाईव्ह कडून पण आणि सृष्टी ब्लॉग कडून पण खूप खूप तुमचे धन्यवाद. तुमचं अमोल सावंत वगैरे एक ग्रुप आहे बघा. हो हो, आमचं सगळ्यांचा एक ग्रुप. नेरकरांचा मुलगा आहे. बरं, अक्षय नेरकर. आणि दुसरं बघतो मी सफेद अशी बरंच असं एवढी मिशी आलं मंदार. हा, सगळे आपले ग्रुपवाले सगळ्यांचे व्हिडिओ बघतात तुम्ही जो दाखवलेलात ना धबधबा, बरोबर. हिवाळ्यात तर माझा आजू आहे. हा, मस्त धबधबा होतो. एकदम. बाकी काय व्हिडिओ आमचे छान असतात ना एकदम. बस तुम्ही खुश तर आम्ही खुश. आणि सगळ्या तर मित्रांनो, येऊन पोचले आता घरी. आणि आज मासे बरेच स्वस्त होते, एकदम पण असे महाग नाही होते. आम्ही आमका बांगडे घेतलो आणि सरंगे घेतलो, म्हणजे हलवो. ते हलवं 200 रुपयाने किलो होतं. 200 रुपयाचे 4 का 5 पीस इले. म्हटलं एक दिवस ते तरी खाऊन बघूया कसे लागतात ते. बायको खुश करूया म्हणून घेतलं आहे ते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.